हॅलो स्टुडंट, आज आपण कॉम्प्युटर ग्राफिक्स मध्ये हाऊ टू राईट अ प्रोग्राम टू ड्रॉ बेसिक शेप्स इन कॉम्प्युटर ग्राफिक्स म्हणजे कॉम्प्युटर ग्राफिक्स मध्ये जे काही बेसिक डायग्राम आपल्याला ड्रॉ करायचे आहेत त्या कशा करायच्या असतात किंवा त्याचे प्रोग्राम कसे लिहायचे असतात ते आपण बघणार आहोत। ही एक बेसिक डायग्राम आहे। याच्यामध्ये दोन रेक्टँगल यूज केलेत आणि दोन लाईन पण यूज केलेत। मग रेक्टँगलचा सिंटॅक्स आपल्याला माहिती आहे की लेफ्टचा टॉप पॉइंट माहिती पाहिजे आणि बॉटमचा राईट पॉइंट माहिती पाहिजे। तसंच लाईनचे आपल्याला काय माहिती पाहिजे, दोन एंड पॉइंट्स माहिती असेल तर आपण काय करू शकतो, लाईन ड्रॉ करू शकतो। आता हा जो रेक्टँगल आहे याचा लेफ्टचा टॉप पॉइंट कुठला आहे, 200,200 आणि त्याचा राईटचा बॉटम पॉइंट कोणता आहे तर 500,400। तसंच अजून एक आपल्याकडे रेक्टँगल आहे त्याचा लेफ्ट टॉप पॉइंट कुठला आहे तर एक म्हणजे एक्स एक्सिस वरचा 100 आणि वाय वरचा 500। तसाच राईटचा बॉटम पॉइंट कोणता आहे तर 600 आणि 600। त्यानंतर आपल्याकडे दोन लाईन आहे। एका लाईनचा कोऑर्डिनेटर काय आहे तर 250 म्हणजे 200 आणि 300 च्या मध्ये आहे म्हणून मी काय घेतलं 250 आणि वाय वरचा किती असणार आहे 400। दुसरा एक आपल्याकडे एंड पॉइंट असणार आहे त्याच लाईनचा, तो 100 आणि 200 च्या मध्ये आहे म्हणून मी काय केलं 150 घेतलाय कॉमा वाय वरचा किती असणार आहे 500। तसंच नेक्स्ट लाईन जी आहे त्याचे एंड कोऑर्डिनेटर्स किती असणार आहे, फर्स्ट कोऑर्डिनेटर मी काय घेतलाय 400 आणि 500 च्या मध्ये आहे म्हणून काय घेतलंय 450 आणि त्याचाच वाय कोऑर्डिनेटर किती असणार आहे 400। त्याच लाईनचा आपला नेक्स्ट एंड पॉइंट जो असणार आहे तो काय असणार आहे 500 आणि 600 च्या मध्ये आहे म्हणून काय घेतलंय 550 घेतलंय कॉमा वाय ऍक्सिस वरचा 500। म्हणजेच आपले कोऑर्डिनेटर कुठले कुठले असणार आहेत, पहिला जो रेक्टँगल आहे तो 200, 200, 500, 400। नेक्स्ट रेक्टँगल आहे त्याचा कोऑर्डिनेटर काय असणार आहे आपला 100, 500, 600, 600। नेक्स्ट लाईन जी असणार आहे त्याचे कोऑर्डिनेटर काय असणार आहेत तर 250, 400, 150, 500 आणि लास्ट लाईन जी असणार आहे त्याचे कोऑर्डिनेटर काय आहेत तर 450, 400, 550, 550। आता हे जे काही कॉम्प्युटर ग्राफिक्सचे प्रोग्रामचे आहेत ते आपण कशावरती लिहिणार आहेत तर टर्बो सी या सॉफ्टवेअर वरती आपल्याला प्रोग्राम काय करायचे, रन करायचे। आता प्रोग्राम लिहिताना आपल्याला माहिती आहे पहिली लाईन कुठली लिहितो आपण #include_stdio.h म्हणजेच तुमची स्टँडर्ड इनपुट आउटपुट हेडर फाईल ज्याला आपण प्री प्रोसेसर म्हणतो। ग्राफिक्सचे प्रोग्राम करताना आपल्याला अजून एक लाईन ऍड करायची असते ती म्हणजे कुठली #include_graphics.h। आता graphics.h ही जी फाईल आहे ती आपल्याला कंपल्सरी असेल ग्राफिक्सच्या प्रोग्रामसाठी। त्यानंतर आपण प्रोग्राम लिहिण्यासाठी स्टार्ट काय कुठून करतो तर वाईड मेन फंक्शन पासून आपण आपला प्रोग्राम स्टार्ट करतो। आता जे काही प्रोग्राम करायचे ते आपल्याला कर्ली ब्रेसच्या आतमध्ये लिहायचे। त्यानंतर आपल्याला ग्राफिक्सचे प्रोग्राम करताना ग्राफिक्स ड्रायव्हर आणि ग्राफिक्स मोड माहिती पाहिजे। आता ग्राफिक्स ड्रायव्हर जो आहे ज्याला आपण जीडी म्हणणार आहे आणि ग्राफिक्स मोड आहे त्याला आपण जीएम म्हणणार आहे। जीडी आणि जीएम हे इंटीजर मध्ये असतात म्हणून आपण काय केलं इंटीजर जीडी आणि कॉमा इंटीजर मध्येच आपला काय असणार आहे जीएम। आता जो काही ग्राफिक्स ड्रायव्हर आहे जोपर्यंत आपण डिटेक्ट करत नाही तोपर्यंत आपले ग्राफिक्सचे प्रोग्राम रन होत नाही, त्यामुळे आपण इंटीजर मध्येच काय करणार आहे GD डिटेक्ट। आता डिटेक्ट जे आहे ते कॅपिटल मध्येच असणार आहे त्यामुळे तुम्हाला GD डिटेक्ट। त्यानंतर आपल्याला ग्राफिक्स इनिशियलाइज करायचं आहे त्यामुळे आपण काय करणार आहे इनिट ग्राफ हे फंक्शन यूज करणार आहे। मग इनिट ग्राफ फंक्शन मध्ये काय काय घेणार आहे, जो काही आपला ग्राफिक्स ड्रायव्हर म्हणजे ज्याला आपण जीडी म्हटलंय त्याचा ऍड्रेस द्यायचा आहे म्हणून $GD, $GM, BGIचा पाथ द्यायचा आहे। मग आता BGIचा पाथ कुठे असतो, आपण जिथं आपला टर्बोसी असेल त्यातला BGIचा पाथ आपल्याला द्यायचा आहे। कोणाचा सी ड्राईव्हला असेल, कोणाचा डी ला असेल, कोणाचा ई ला असेल, ते आपल्याला टर्बोसी कुठल्या फोल्डरला किंवा कोणत्या ड्राईव्हला आहे हे बघून आपण BGIचा पाथ द्यायचा आहे। आता माझ्या याच्यामध्ये सी मध्ये आहे म्हणून मी काय केलंय C:/turboc3:BGI हा झाला माझा पाथ। त्यानंतर आपण
एक्झॅक्टली आपल्याला काय ड्रॉ करायचं आहे ते आपण काय करणार आहे, लिहायचं आहे. मग आता पहिले कोऑर्डिनेटर कुठला आहे, रेक्टँगलचा. मग पहिला रेक्टँगलचा कोऑर्डिनेटर कुठला आहे माझा, 200, 200, 500, 400. नेक्स्ट रेक्टँगलचे कोऑर्डिनेटर काय आहेत माझे, रेक्टँगल फंक्शन यूज केले 100, 500, 600, 600. फर्स्ट जी लाईन आहे त्याचे कोऑर्डिनेटर काय आहे, 250, 400, 150, 500. नेक्स्ट लाईन जी आहे त्याचे कोऑर्डिनेटर काय आहे, 450, 400, 550, 500. हे आपले 4 काय आहे, कोऑर्डिनेटर असणार आहे. त्यानंतर ज्यावेळी तुमचे कोऑर्डिनेटर कंप्लीट होतील त्यावेळेस आपल्याला क्लोज ग्राफ हे फंक्शन यूज करायचं आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही इनिट ग्राफ म्हणजे ग्राफ इनिशियलाइज करताय तसंच तुमचे कोऑर्डिनेटर संपले की आपल्याला काय करायचंय, ग्राफ जो आहे तो परत क्लोज करायचा आहे, म्हणून क्लोज ग्राफ हे फंक्शन यूज करायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की प्रोग्राम एंड करण्यासाठी आपण काय करतो, गेट ch फंक्शन यूज करतो. आता हे फंक्शन यूज झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा प्रोग्राम पहिल्यांदा सेव्ह करायचा आहे. सेव्ह कशात करतो तर आपण बिन मध्येच करणार आहोत, बीजीए मध्ये नाही. प्रोग्राम सेव्ह आपल्याला बिनच्याच फोल्डरला काय करायचंय, .c न काय करायचंय, प्रोग्राम स्टोअर करायचा आहे. त्यानंतर आपण काय करतो, कंपाईल करतो. कंपाईल केल्यानंतर तुम्हाला 0 एरर येतील आणि ज्यावेळेस तुम्ही रन करताय त्यावेळेस तुम्हाला लिंकर एरर दिसतील. आता त्या लिंकर एरर काय असणार आहे, एक म्हणजे अनडिफाईन्ड सिम्बॉल क्लोज ग्राफ, अनडिफाईन्ड सिम्बॉल लाईन, अनडिफाईन्ड सिम्बॉल रेक्टँगल आणि अनडिफाईन्ड सिम्बॉल इनिट ग्राफ. म्हणजे तुम्ही ग्राफिकचे जेवढे काही सिंटॅक्स किंवा जे काही तुम्ही सिस्टीम मधले जे काही कोऑर्डिनेटर्स यूज केले असतील ते तुम्हाला काय दिसणार आहे, अनडिफाईन्ड सिम्बॉल दिसणार आहे. त्यामुळं आता हे लिंकर एरर कशी घालवायची ग्राफिक्स मधली, तर काय करायचं, ऑप्शन मध्ये जायचं, त्यामध्ये लिंकरचा ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं. लिंकर ऑप्शन मध्ये आपल्याला 2 ऑप्शन देतात, एक म्हणजे सेटिंग, दुसरा आहे लायब्ररी. त्या लायब्ररीला क्लिक करायचं. लायब्ररीला क्लिक केल्यानंतर आपल्याला ही एक छोटी विंडो ओपन होईल. ही छोटी विंडो जी आहे त्यातलं ग्राफिक्स लायब्ररी जर तुमचं ऑन नसेल म्हणजे ब्लँक असेल तर त्यामुळे आपल्याला ही लिंकर एरर येते. मग काय करायचं, आपण त्या बॉक्समध्ये जाऊन क्लिक करायचं. त्यावेळेस तुम्हाला हे क्रॉसवालं काय दिसेल, सिम्बॉल दिसेल. त्यानंतर ओके बटन दाबायचं. ओके केल्यानंतर आपण काय करणार, परत कंपाईल करायचं आणि परत रन करायचं. त्यावेळेस तुम्हाला तुमचं जे काही सिस्टीम मधला बेसिक शेप्स असेल त्याचं आपल्याला काय दिसेल, आउटपुट दिसणार आहे. थँक्यू.